नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. 5व्या आणि 6व्या युनिटच्या बांधकामा खातीर दिल्ली पर्यावरणी मंजुरी NGT हेमी केली रद्द. कारवार तालुक्यात 700 मेगावॅट वीज निर्मिती क्षमता असलेल्या कैगा जलविद्युत प्रकल्पाच्या नव्या 5व्या आणि 6व्या युनिटच्या बांधकामा खातीर दिल्ले पर्यावरणी मंजुरी राष्ट्रीय हरित लवादान मंडळान NGT हेमी रद्द केला. तसेच ह्या प्रकल्पाचो पर्यावरणाचेर जावचो परिणामाचो अभ्यास करून रान पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालयाक अहवाल सादर करचो आदेश न्यूक्लियर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडाक दिला. केंद्राचो महत्वाकांक्षी असो हो कैगा अणुऊर्जा प्रकल्प उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या कारवार तालुक्यात कैगा हिंगा बांधला. केंद्रीय मंत्रिमंडळान प्रत्येकी 700 मेगावॅट क्षमतेचे 5वे आणि 6वे युनिट स्थापन करच्याक मान्यता दिली. ते प्रमाण काम सुरू झाले. पूण ह्या प्रकल्पाक बऱ्याच काळाच्यान लोकांनी विरोध केलो आणि तसेच त्याचे खातीर जायते संघर्ष केले. पर्यावरण संवेदनशील क्षेत्र आशिल्ल्या पश्चिम घाटात हो प्रकल्प येता. या प्रकल्पा लागून लोकांच्या आरोग्याचेर जावच्या परिणामा लागून स्थानिक लोकांनी ह्या प्रकल्पाक विरोध केलो. तरी अणुऊर्जा महामंडळान ऑगस्ट 2019 सालाक 5व्या आणि 6व्या युनिट स्थापन करचे खातीर पर्यावरण मंजुरी घेतली. आता न्यायमूर्ती के रामकृष्णन आणि सत्यगोपाल कोर्लापती हेमगेलो समावेश आशिल्ल्या NGTच्या दक्षिण खंडपीठान आदेश दिवन ही परवानगी रद्द केला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहना व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. कारवार जिल्ह्याच्या आरोग्य क्षेत्रात सुधारण्याचो भरोसा दिल्ल्या मंत्री के सुधाकर हेमका कृतज्ञता. आमदार रुपाली नाईक. कारवार जिल्ह्यात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल निर्माणाक आरोग्य मंत्री डॉक्टर के सुधाकर हेमी कुमटा तालुक्यात मिरजान हिंगा स्थळ परीक्षण करून बेगीच आस्पत्रेची कामगारी सुरू जातली असो भरोसा दिला. तसेच कारवार मेडिकल कॉलेजात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलाची सगळी सुविधा दिवचे बद्दल मागणी दवन ती तेमी स्वीकारला. MRI मशीन, 10 डायलिसिस मशीन, 25 लाख किमतीचे फेको मशीन, 75 लाखाचे अर्थोस्कोप तसेच दंत विभागाचे आवश्यक ती सगळी सुविधा दिवचो भरोसो मंत्री के सुधाकर हेमी दिला. कारवार जिल्हा आस्पत्रेच्या आवारात 16 कोटीचे क्रिटिकल केअर सेंटराचे निर्माण कार्याक बेगीच भूमिपूजा करून मेडिकल कॉलेज हप्त्यान सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलाची सुविधा दिवचो भरोसा दिलो. कारवार अंकोला क्षेत्राच्या जनतेक हे खूप उपकारी जातले. हेच पुढे कारवार जिल्ह्याच्या आरोग्य क्षेत्रात खूप सुधारणा जातले हितून संशय ना. या कार्याबद्दल आमदार रुपाली नाईक हेमी आरोग्य मंत्री के सुधाकर हेमगेले कारवार अंकोला क्षेत्राच्या जनतेवतीन आभार मानला. जीवनात प्रेम माया ही मनशाकच नाही तर पाळीव जनावरांक सुद्धा तितलीच लागू जाता. दांडेली. प्रेम माया ममता ही सगळी मनशाच्या बाबतीतच नाही तर मनशान ज्या पशु पक्षी जनावरांचेर मनान हृदयातल्यान प्रेम केला तो त्या मनाक एक आपल्या हृदयाचोच भाग असो दिसता हे खरे. अशीच एक खबर दांडेलीची. दांडेलीत कंजरपेटेच्या गल्लीत रोहनेत हेमी गेल्या 3 वर्षाच्यान मायेन पोशिले एक खेते तेगेले नाव रामू. ते त्या घरातच न्ही तर आजूबाजूच्या शेजाऱ्याकडे मायेन वक्ताले. रामू सुद्धा तेमगेल्या घरातलो सदस्य असो आशिल्लो. गेल्या 2 दिसाच्यान अकस्मात तेगेल्या प्रकृतीत बिघाड जाल्ल्यान ते उपचाराक साथ दिवन जावन अखेर तेगेले मरण जाले. तेगेले मरणान पोशील धनी कुटुंब इतलेच न्ही तर शेजारी पाजारी ग्रामस्थाक सुद्धा दुःख अनावर जाले. घरातल्या सगळे लोकांले दुःखाश्रू आवरू जाऊन सगळे दुःख सागरात बुडले. या रामू खेत्याली धार्मिक विधिविधानाप्रमाणे अंत्यसंस्कार केलो. पाळीव प्राणी मनशापेक्षा कमी ना हे या धनियान समाजाक एक आदर्श गान दिलो हे विशेष.
MyMarathaLagn.com या लग्न जुळवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू MyMarathaLagn.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. सरकारी सवलतीची राखीव योजनेबद्दल SC/ST तर्फेन शांताराम सिद्धी हेमगेले अभिनंदन. कारवार. SC/ST समाजाच्या कुटुंबाक सरकारी सवलतीची मेळची सुविधा निगम मंडळी आणि HS नागमोहनदास वर्दीच्या आधाराचेर खास राखीव या विचाराचेर केंद्र आणि राज्याच्या तर्फे सुदीर्घ अशी चर्चा केल्याबद्दल खास पुढाकार घेयले विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्धी हेमका आज यल्लापूरच्या कार्यालयात नोंदणीकृत हिंदू मुकरी समाज संघ तसेच अलेमारी विमुक्ती आदिवासी महासभा या बेंगळूरच्या रजिस्टर संस्थेन आणि कारवार जिल्हा पदाधिकारीन अभिनंदन केले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.